हलव्याचा असा आंबट तिखट टिकला म्हणजे चटणी केलास ना तर एकाक दोन भाकरे नक्कीच खाशात. हलव्याचो मासो चोरटो दिसाक मोठो टकली शेपटी काढलास काय येदलोसो. हलवो माशेवालीकडसून कापून हाडले, स्वच्छ धुवून त्याका हळद मीठ लावून घेतले. वाटपासाठी मिक्सरच्या भांड्यात भिजवलेली बेडगी मिरची, धणे, आल्याचो तुकडो, लसणीचे पाकळे, तिरपाळा, हळद घालून वायच फिरवले. पाऊण वाटी वला खोबरा, वायच कांदो आणि पाणी घालून सगळा बारीक गंधासारखे वाटून घेतले. गॅसवर कढई ठेवले. त्याल तापल्यावर भरपूर अशी लसूण घालून लसूण लाल झाल्यावर वाटप घातले. थपथपीत चटणी करूची म्हणून बेतान पाणी घातले. तिरपळा, सोला, चवीपुरता मीठ घालून कड इल्यावर हलव्याचे तुकडे सोडून घेतले. झाकण ठेवून बारीक गॅसवर 10-1 मिनिटं शिजवून घेतले. अधीमधी बघा, पण जास्त ढवळला तर हलवो इरगाळतलो. झाकण काढून हलक्या हातान ढवळले. मस्तपैकी तिखट आंबट हलव्याचा टिकला म्हणजे चटणी तयार झाली. भाकरी चपातीबरोबर तर एकच नंबर लागता, पण भाताबरोबर पण भारी लागता. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्याकडे हलव्याक सरंगो म्हणतात, तुम्ही काय म्हणतास कमेंट करून नक्की सांगा.